दादू तू ग्रेटेस्ट. थैंक यू. पण आता काय केलं मी? उगाच आव आणू नको. हा तुला सगळं माहितीये तू काय केलंयस. नाही रेणू, मला नाही कळत तू काय बोलतीयस ते. पण मला तुझी ही स्टाईल खूप आवडली. रेणू काय ते प्लीज पटकन बोला, मला उशीर होतोय. बायकोला दिलेला शब्द कसा पाळावा हे प्रत्येक नवऱ्याने तुझ्याकडून शिकायला हवं. रात्री उशिरा का होईना तू घरी परत आलास ना? नाही ते तसं काही नाही, म्हणजे माझं काम लवकर संपलं, मी निघालोही लवकर होतो, ट्रॅफिक लागला म्हणून उशीर झाला ग, तसं काही नाही. ना तू काय रे हे? आता काय झालं? तुम्हा दोघांना ना साधं खोटंही बोलता येत नाही. राहू देत नको सांगू. ठीक आहे मग निघतो मी. मोठे मालक, मनोज दादा नाही येत तुमच्या सोबत? नाही, तसं माझं मुंबईतलं काम दुपारपर्यंत संपेल, सो मी लवकर निघेन. आणि मनोजला इथे काहीतरी काम आहे म्हणाला, सो मीच त्याला म्हटलं तू थांब इथे, मी करतो मॅनेज. मी येऊ तुझ्या बरोबर, तू तुझं काम कर, मी माझी मजा करतो. पण कान्हा, मग इथे वाड्यावर लक्ष कोण ठेवणार? आणि तुझ्या बेस्ट फ्रेंड कडे कोण लक्ष देणार? बरोबर आहे, बरोबर आहे. तू आणि मी आपण दोघे मुंबईला गेलो तर कोणतरी मोठं इथे पाहिजे ना वाड्यामध्ये. मी थांबतो, तू जाऊ नये, तू तुझी काम कर, पण नीट जा, आरामात जा, गाडी अशी अशी चालू नको. नाही नाही, तू सांगतोयस तसाच वागेल. हा व्हेरी गुड, येतो, बाय. मनोज आज मोठ्या सरकारांबरोबर मुंबईला गेला नाही, मग नेमका गेलाय तरी कुठे? मनोज आज तुला शोधल्याशिवाय चैन पडणार नाही मला. बोला बिगू शेठ, काय झालं? कसल्या विचारात तेवढे? बेबी, त्या मनोजचं वागणं हल्ली मला जरा विचित्र वाटायला लागलंय. आता मनोजने काय केलं? त्याने मला पार्टी दिली होती ना, त्या पार्टीमध्ये तो सतत मला थोरले सरकारांबद्दल आणि वाड्यावरती असलेल्या नोकरा चाकरांबद्दल विचारत होता. मनोज हे सगळं विचारत होता? हो बेबी. बिकू, काल पार्टी जरा जास्ती झाली का? नाही, सतत तुझ्या डोक्यात या सगळ्या गोष्टी असतात म्हणून तुला असं वाटत असेल, असं नाही का वाटत तुला? अगं बेबी, हे बघ, पार्टी किती अगदी झाली ना, तरी माझं हे जे आहे ना ते मस्त शांत रंबंबोश रंबंबोश सगळं आठवत असतं मला. खरंच तो मला थोरल्या सरकारांबद्दल आणि वाड्यातल्या नोकर चाकरांबद्दल विचारत होता. त्याला काय गरज आहे हे सगळं करण्याची? बेबी, जग सोपं नसतं बेबी, कुणीतरी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मनोजचा वापर तर करून घेत नसेल ना. मनोज इतका गरीब बिचारा आहे, का कोणी त्याचा वापर करेल? दुसरं कोण असणार आहे सरस्वती शिवाय? सरस्वती? हो सरस्वती. सरस्वती आपल्यापर्यंत पोहोचू नये म्हणून आपण प्रयत्न करतोय, आणि सरस्वती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मनोजचा वापर तर करत नसेल ना. बिकू, तू ना आता काहीही वाटेल ते बोलायला लागलायस. आता नेक्स्ट टाइम पार्टी जरा कमी करत जा. हे बघ बेबी, तू जरा शांत होशील, थोडीशी झोप काढशील प्लीज, म्हणजे तुला अगदी बरं वाटत. झोपून नाही चालणार, जागी हो बेबी, जागी हो. तो मनोज कुठे गेलाय याचा छडा लावायलाच लागणार. मनोज ऐकशील जरा प्लीज. भिको,
हा मालकिन भाई बोला। हा मनोज दादा कुठे आहात तुम्ही? मी आता एका दुसऱ्या गावाला आलोय। वय मोठे मालक म्हणले मला तुम्ही बाहेर गावी गेलात ना? तुम्ही माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे त्याच कामासाठी मी इथे आलोय। मी दिलेल्या कामासाठी म्हणजे? मला काही कळलं नाही मनोज दादा। सगळं सांगतो, काल मी मामांना भेटलो पण त्यांच्याकडून मला काही माहिती मिळाली नाही। मग आता काय करणार तुम्ही? मला काहीही वेगळं करायची गरज पडली नाही। म्हणजे? मला गुरव काका भेटले, त्यांच्याशी बोलता बोलता मी वाड्याचा विषय काढला। वाड्यावरची माणसं, थोरले मालक। मग गुरव काकांकडनं काही माहिती मिळाली का? हो, एक महत्वाची माहिती मिळाली त्यांच्याकडून। थोरल्या मालकांची बारीक सारीक कामं करणारा एक नोकर होता, श्रीपती। श्रीपती? आणि ते आता कुठं असतात? सध्या काही मला माहिती नाही, कारण थोरल्या मालकांच्या निधनानंतर कैकाली गाव सोडून श्रीपतीही निघून गेला। पण आता मी ऐकलंय की सध्या तो श्रीरंगपूरला राहतो। आता मी आलोय त्यांच्या गावात, पण मला डाऊट आहे की तो आता जिवंत आहे की नाही। नाही मनोज दादा असं बोलू नका, श्रीपती जिवंत असायलाच पाहिजे, नाहीतर आपल्याला खरं काय ते कधीच कळणार नाही। अहो एवढी वाट बघितल्यानंतर हा एक धागा हाती लागलाय। हे बघा मनोज दादा, तुम्ही असं करा, तुम्ही तिथंच थांबा आणि त्या माणसाचा शोध घ्या। हा माघारी फिरू नका, मला खात्री आहे तो माणूस नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी माहिती देईल। ठीक आहे मोठ्या मालकीण भाई, तुम्ही काहीही काळजी करू नका, त्या श्रीपतीला मी शोधून काढतो आणि तुम्हाला हवी असलेली माहिती घेऊन येतो। ठेवतो। मनोज दादांना जर का तो माणूस सापडला तर खरंच नाही बरं होईल। मला खात्री त्या माणसाकडे थोरल्या मालकांची काहीतरी माहिती नक्कीच असेल। निदान त्यावेळी नेमकं काय झालं होतं हे तरी त्याच्याकडनं कळलं। काका एक मिनिट, एक माहिती हवी होती। श्रीपती नावाच्या एका माणसाला मी शोधतोय, तुम्ही ओळखता का? हो आडनाव सांगा, म्हणजे लवकर सांगता येईल। आडनाव त्यांचं काही मला माहिती नाही। हो मग असं कसं सांगणार? कैकाली गावात भैरवकरांच्या वाड्यावर ते कामाला होते, आता तर ते म्हातारी झाले असतील। अच्छा ते श्रीपती का? हे घर दिसतंय ना, ते त्यांचं घर आहे। कुठलं हे? हो धन्यवाद काका, येतो। श्रीपती बाबा। श्रीपती बाबा कोण आहे रे? बाबा मी मनोज। अरे कोण मनोज? आणि माझ्या नावाने का वरडतोयस? मी तुम्हालाच भेटायला आलोय। भेटायला? मी काय आवतान दिलं होतं वय? नाही नाही मला काही विचारायचंय तुम्हाला। काय विचारायचं होतं? थोरले मालक असताना भैरवकरांच्या वाड्यावर काम करणारे श्रीपती तुम्हीच का? हा होय होय, थोरल्या मालकाची सेवा करायला म्याच वाड्यावर कामाला होतो। बाबा मी भैरवकरांच्या वाड्यावरूनच आलोय, मोठ्या मालकांनी पाठवलंय मला, राघव भैरवकरांनी। वाड्यावर ना आलायस? ये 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 बस बस। सरू सरू काय झालं? कुठं काय? नक्की काहीतरी झालंय, मी तुला दोनदा आवाज दिला तरी तू माझ्याकडे लक्षच नाही दिलं। तू तू विचार करते ना, मला माहित आहे तू कसला विचार करते। कसला? तू दाताचा विचार करते ना। तू टेन्शन नको घेऊ सरू, तू काळजी नको करू, दादा लवकर येईल। नाही छोटे मालक, मी त्यांचा विचार नाही करते। मग कसला विचार करते? राहू द्या ना, तुम्ही कशाला या सगळ्याचा विचार करताय? बरं मला सांगा तुम्ही इथं कशाला आलात? काही हवं आहे का तुम्हाला? मला काही नको आहे, मी तुझं जेवण वाढून ठेवलं ना तिकडे, त्यासाठी मी तुला बोलवायला आलो। लवकर मी परत येणार नाही बोलवायला। तुम्ही वापडो, मी आलंच।
छोटे मालक, तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आता लवकरच मिळतील. फक्त आज मनोज दादांना तो माणूस सापडला. हे काय वाड्याची इतके वर्ष सेवा केली तुम्ही, मालकीणबाईने पाठवले तुमच्यासाठी, राहू द्या. लई वर्षाने आठवण काढली मालकीणबाईंनी. हो, जरा उशीरच झाला. थोरले मालक असताना तुम्ही सदैव त्यांच्यासोबत असायचं, सावलीसारखे सदैव त्यांच्या सेवेला तत्पर. थोरले मालक गेले आणि गेले म्हणजे बिलकुल विश्वासच बसत नाही. बघा, चांगला धडधाकट माणूस त्या दिवशी बाहेर ना आलं आणि वरती गेलं. जाताना मला चिलीम घेऊन ये म्हणून शान सांगून गेलं आणि मी चिलीम आणायला धावत पळत गेलो. तिथंच घोटाळा झाला. बघा, म्हणजे नेमकं काय घडलं? जाताना माझा पाय ठेचाळला, अंगठ्याचं नख निघालं म्हणून मी हळद लावायला गेलो. नाही म्हणायला कुणीतरी वर गेल्याचा भास मला झाला, पण मी हळद लावायला गेलो आणि थोड्या वेळानं मोठा आवाज झाला म्हणून मी बाहेर जाऊन बघितलं तर मालक वरून खाली पडलेलं आणि तिथंच बाजूला छोटे मालक पण बेसूद होऊन पडलेलं. हा मनोज गेला कुठे असेल? अख्ख्या गावात शोधला, सापडलाच नाही. नाही, काही करून या मनोजला गाठलं पाहिजे आपण. ओ नरसू, इकडे या. बोला की मामासाहेब, काय काम होत? हा, काम म्हणजे एक गोष्ट विचारायची होती की भैरवकरांकडचे कर्तबगार कुरमुरे. कुरमुरे का आले मध्ये? ते कर्मचारी नाही, हा कारभारी मनोजराव यांना पाहिलं कुठे? नाही जी, मी आज सकाळपासून त्यांना भेटलोच नाही आणि ते इकडे फिरकलं पण नाहीत. आम्हाला कुठे गेले असतील? आम्हासाहेब, मला वाटतंय मोठ्या साहेबांनी काहीतरी त्यांना काम दिलं असेल, त्याच कामगिरीवर असतील ते. पण आज दिवसभरात तू त्यांना असं वाड्यामध्ये कुठे बघितलं सुद्धा नाही? नाही जी, माझं त्यांच्याकडे फार महत्वाचं काम होतो. पण ते भेटले की मी तुमचा सांगावं देईन त्यांना. त्यांना त्यांच्या घरी जाऊन निरोप देता येईल का? देता येईल की? ते आपल्या गावातला दिनू किराणा वाला आहे ना, त्यांच्याच गल्ली त्यांचं घर आहे. अच्छा अच्छा, तिथेच आहे. होय, मग तू कशाला आम्ही स्वतः जाऊन निरोप देऊन येतो की? तुझा थँक्यू जी. घर ढूंढता है मनोज रावांका कैकाली. अजून मनोज दादांचा फोन नाही आला. त्यांच्या हाती काही ना काही धागा दोरा लागलाच पाहिजे, तरच हे खोडं सुटेल. हॅलो. हा सरस्वती. हा मोठे मालक, बोला. काम संपलंय माझं इथलं, मी निघतोय आता. साहेब तयार झाले का हायवे गावातून येण्यासाठी? आता माझ्या परीने पटवून द्यायचा प्रयत्न केलाय मी, बघू काय होत. बरं बरं, तुम्ही नका काळजी करू, सगळं होईल व्यवस्थित. हा सावकाश या. हो, पर तुम्ही बरे आहात ना? मी वय मी बरी आहे का? आवाज का असा झालाय? अहो नाही, कुठं काय, उलट तुमचाच आवाज नीट येत नाही, अशी खरखर येते. मला काय वाटतं तुमच्या इकडं ते रेंज नाही आहे. हा असेल. बरं, अजून एक, मी घरी आल्यावर जेवणार नाहीये. का? आत्ताच खाणं झालंय माझं. नक्की? हो नक्की. तेव्हा जेवायला थांबू नका, जेवून घ्या तुम्ही. बरं बरं, सावकाश या. हो येतो. ठीक आहे. अच्छा, मोठ्या मालकांचा पण फोन येऊन गेला पण अजून मनोज दादांचा फोन नाही आला. दुसऱ्या गावी जाऊन काय करत असतील कोण जाणे. ते श्रीपती का कोण भेटले असतील का त्यांना? या श्रीपती बाबांबद्दल मोठ्या मालकीणबाईंना कळवायला हवं.
हेलो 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 मनोज राव कट कराओ पैसे जाता है। मामा तुम्ही इथे तुमच्या प्रेमापोटी यावं लागलं मनोज राव। पण काही म्हणा मनोज राव, तुमचा फोन तुमच्या सारखाच आहे। म्हणजे एकनिष्ठ, तुम्ही कसे मोठ्या सरकारांशी एकनिष्ठ तसा तुमचा फोन तुमच्या या घराशी एकनिष्ठ। अहो तुमचा फोन तुमच्या घरासमोर आल्यानंतरच लागला, दिवसभर फोन करत होतो मी। हो अच्छा, नाही इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहेच। सकाळपासून कुठे होता तुम्ही, दिवसभर दिसलातच नाही। हो आज जरा बिझी होतो। पण मामा आधी हे सांगा की यावेळी तुम्ही इथं काय करताय, हे काम काढलत का? नाही हो, काम वगैरे काही नाही। म्हणजे काम असेल तरच या मामानी तुम्हाला भेटायला यायचं का? ठीक आहे तसं असेल तर मामा। असं म्हणायचं नव्हतं मला। अहो टेन्शन कशाला घेत आहे, मी मस्करी केली गंमत आपल्या रंभपोष। पण काही म्हणा मनोजराव, तुम्ही तुमचा दिलेला शब्द पाळता। वा वा वा, त्या दिवशी एकदम खुश केलं आम्हाला तुम्ही। वा थँक्यू। अहो त्यात काय आलं एवढं, आज पण करा ना खुश आम्हाला। काय किती टेन्शन मध्ये आलात, आज तुम्ही नाही मी तुम्हाला खुश करणार आहे। नाही आज नको, आज फार काम आहे। अहो काही काय, या वेळेला कसली आलेत काम? मोठे मालक रात्रीच येणार आहेत, त्यांचा कधी फोन येऊ शकतो। मोठे सरकार रात्री उशिरा घरी पोहोचणार आहेत, आता एवढ्या रात्री ते तुम्हाला फोन करून कुठलंही काम सांगणार नाहीत, नाही का? काय ना मनोजराव, वाड्यातली सगळी खबर या मामाला असते। आता आडेवेडे घ्यायचं नाही, चलायचं म्हणजे चलायचं माझ्या सोबत। चला मामा, चला मामा। काय रे काना, असं का बसलायस इथे? असं का म्हणजे, असं सहज बसलोय मी। जेवण झालंय ना तुझं, मग जाऊन झोप जा बाळा, विनाकारण जागरण करत बसू नकोस। मी काय विनाकारण जागरण नाही करत आहे, मी दादाची वाट बघतोय। राघवची वाट बघत बसलायस का रे बाबा? तो येईपर्यंत मला झोप देणार नाही ना, माझ्यावरती जबाबदारी ना, मोठी जबाबदारी। मोठी जबाबदारी का, कुठली? मोठी जबाबदारी म्हणजे मी सरूची काळजी घेतो ना, म्हणजे दादा आला ना की मग मी जाईन झोपायला, मग दादा सरूची काळजी घेईल। किंवा आलीच सरू। आईसाहेब मोठे मालक नाही आले अजून। अगं इतक्यात कसं येईल तो, वेळ आहे त्याला। नाही मगाशी फोनवर बोलणं झालं आमचं, ते म्हणले जवळ पोहोचले। हो प्रवासात आहे ना तो, वेळ उशीर होतो, येतच असेल। पण सर तू इथे का आलीस, तू जा तुझ्या खोलीमध्ये, तू आराम कर जा। अहो नाही, फोन येऊन बराच वेळ झाला ना, म्हणून म्हणलं बघून यावं। दादा आला की मी येईन ना तुला सांगायला, तू जा। औषध घेतलंस का? वय आहे साहेब, घेतलं म्हणूनच जरा डोळ्यावर झापड येते। मी तेच सांगतोय, मग तू जाऊन झोप ना, दादा आला की मी तुला उठवतो। अहो पण हो ना, शिवाय राघव इथे आला आणि त्याने तुला इथे बघितलं तर आम्हाला ओरडेल। त्यापेक्षा तो आला की मी स्वतःहून तुला बोलवायला येते, बस। बर आहे साहेब। मनोजराव मजा येते की नाही? मजा येते। मामा साहेब आता तुमची कंपनी आहे म्हटल्यावर मजा येणार। करा करा मज्जा करा, अहो हे सगळं आपण मजेसाठीच करतोय। अहो घ्या ना, घ्या घ्या। मनोजराव तुम्ही सकाळी कुठे गेला होतात, म्हणजे आज दिवसभर कुठे होतात? मी? ओ हो तुम्हीच। आता आपल्याशिवाय इथे दुसरं कोण आहे का? तुम्ही, तुम्हालाच विचारतो मी। बाहेर बाहेर
आम्हाला असं कळलं की तुम्ही बाहेर गावी गेला होतात. बाहेर गावी? हो. कुठे? एका माणसाला भेटायला. माणसाला? घ्या ना. अहो घ्या. हो घ्या. हे बघा ऐका. माणसाला म्हणजे कोण? म्हणजे हे काय त्याला काही नाव गाव फळ फूल पत्ता वगैरे काही असेल की नाही? आता कसं आहे की तुम्ही माणसाला असं म्हटल्यावर आम्हाला कसं कळणार की कोण माणूस ते? रंबंबोश रंबंबोश. जुन्या माणसाला. जुन्या माणसाला? मनोजराव, जुना माणूस म्हणजे कोण? मनोजराव. हो मनोजराव. ओ ओ मनोजराव, हो सांगा की जुना माणूस म्हणजे कोण? हा सांगा. हा मी येतो. अहो मनोजराव, अहो आत्ता कुठे निघालात एवढ्या लवकर? आत्ता कुठे रंगत एक चाललेली आहे? अभिना जाओ छोड़ कर के बिल अभी भरा नहीं. बिल दिल? ते बिल दिल काय होतं? म्हणजे बिल मीच भरणार आहे, पण तुम्ही त्या माणसाचं काही सांगत होतात? कोण आहे तो जुना माणूस? नाही मी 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 मला मामा हे चढली आहे, मी काही चूक बोललो, मला मी निघतो, मला माफ करा. अहो माफी काय मागताय तुम्ही? अहो हे असं चालायचं, थांबा हो जाल. अहो मनोजराव, हे का उठून सांगा ना तो कोण होता जुना माणूस? तो हा